बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. जलजीवन मिशन आणि हर घर जलच्या गगनभेदी घोषणा तुम्ही ऐकल्याच असतील, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील आडेली ग्रामपंचायतीमध्ये या घोषणांची कशी ऐशी झाली आहे याचा एक संतापजनक वास्तव समोर आलाय. आडेली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील 40 कुटुंब आजही थेंब थेंब पाण्यासाठी वणवण करतात. प्रशासन आणि स्थानिक ग्रामपंचायत नक्की झोपली आहे का? पाहुयात आमचा हा स्पेशल रिपोर्ट. आंबेडकर नगरमध्ये 40 कुटुंबाची वस्ती आहे. या वाडीतील ज्येष्ठ नागरिकांच्या मते हा प्रश्न आजचा नाही तर चक्क 1990 सालापासून म्हणजेच गेल्या 35 वर्षांपासून रखडलाय. वाडीतल्या 2 विहिरी एप्रिल महिना सुरू झाला की कोरड्या ठणठणीत पडतात. मग सुरू होतो पाण्याचा वनवास. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आडेली या गावामध्ये जवळजवळ आठवलं तर या समाजामध्ये 40 घरं आहेत. आतापर्यंत 10-12 वर्षापूर्वी एवढी कंडिशन बेकार होती पाण्याची की पाणी मुबलक नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी एक विहीर घेतली. ती विहीर सध्या कोरडी आहे, त्या ठिकाणी पाणी मिळत नाही आणि इथली जी पाण्याची व्यवस्था करावी लागते ते अक्षरशः आमचे जे ग्रामस्थ आहेत ते टेम्पोने पाणी आणतात. काही बायका पाणी विकत घेतात, त्याप्रमाणे चालत जाऊन तिकडून पाणी आणतात. ते जे लहान मुलं आहेत ते वेळ ऍडजस्ट करून ते पाणी सकाळी न वाटता पहाटेचे 2 वाजल्यापासून ती पाणी आपण त्या जे कोरडं विहीर आहे त्या ठिकाणी ते काढतात. आणि जर समजा पाणी नाही मिळालं तर सकाळी टेम्पोच्या माध्यमातून किंवा विकत आणून किंवा सायकलच्या माध्यमातून आमचे ग्रामस्थ ते पाणी सोय करून आपलं उदरनिर्वाह चालवतात. महिलांना 1 ते 1.5 किलोमीटर लांबून पाणी विकत आणावं लागतं. रात्री अपरात्री पाणी आणायचं कसं, हा महिलांसमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आम्हाला पाणी विकत घ्यावं लागतं, म्हणजे 1 किलोमीटरवर जावं लागतं आणि ते पण भेटलं तर पाण्याचं ते पण विकत ते सांगतात आता संध्याकाळी या सकाळी या असं आहे. आता पाणी म्हणजे आता पाण्याची कमतरता भासते, कारण तिकडे विहीर आहे ती सुद्धा सुकी कोरडी झाली. आता सध्या आम्ही पाणी विकत घेतो, ते सुद्धा पाणी मिळत नाही आम्हाला. विकत पण भेटत नाही, इकडे तिकडे जावंच लागतं आम्हाला. हे प्रशासनाच्या लक्षात यायला पाहिजे. हे महिला कुठे कुठे जाणार पाण्याला असून सुद्धा हे असं काम पेंडिंग राहिलं. आम्ही समस्येवर तोडगा म्हणून 2 वर्षांपूर्वी नवीन विहिरीचं काम मंजूर झालं. गेल्या वर्षी कंत्राटदार काम अर्धवट ठेवून पळाला. यावर्षी विहिरीच्या चहूबाजूंना मोठी भुयारं आणि भगदाड पडली आहे. निकृष्ट दर्जाचे चिरे आणि दगड वापरले जातात. स्थानिकांनी जाब विचारला तर कंत्राटदार ऐकायला तयार नाही. अखेर नागरिकांनी थेट व्हिडिओ करून तो फेसबुकवर व्हायरल केला आणि या बोगस कारभाराची तक्रार थेट बीडीओंकडे केली. मागणी काय, आता हे जे काम सुरू झालेलं आहे ह्याच्या हे आता विहिरीचे बांधकाम झालं आणि 25 मध्ये ही विहिरीचा सुरुवात झाली बांधकाम आणि ते 4ही बाजून जे भोगदे पडलेले आहेत. आम्ही शासनाला काय सांगितलं आणि शासना कॉन्ट्रॅक्ट वाल्या शासनाच्या सोबत सरळ नेलं ऑफिसला की आमचे जे 4ही बाजून भोगदे पडलेले आहेत ते भोगदे तुम्ही मातीने आणि हे काळेतर खडक घालून त्याचा सिमेंट वाळू घालून फिट करा आणि तुम्ही बांधकाम करा. त्याच्यानंतर त्यांच्यानी थोड्या दिवसामध्ये आले, नुसतं फक्त रिंग घातल्याने तो रिंग पण मोडला. हे आता दुसरं रिंग आहे, दुसरी आणल्याने आणि तो रिंग आता हा 3रा रिंग चालू आहे. ह्या 3रा रिंग घातल्याच्या नंतर आम्ही त्यांना सांगितलेलं, साहेबांना दाखवला हे जे काय भोगदे आहेत हे पूर्ण भरा. त्याने काही केलं नाही. कॉन्ट्रॅक्ट वाल्याने ते मशीनवर नुसते थोडस खटल्यासारखा जसा फाउंडन आपण पिकवान खोदकाम करतो तशा प्रकारचा केल्या आणि त्यांनी ते दगड लाव घेतले. पण ते दगड लावलेले की आम्ही त्यांना काल काय सांगितलं, हे 3ही थर आता पाडा. याचं कारण तुम्ही जर प्रत्यक्षात बघतालात काय भोगदे आहेत हे तुमका दिसतील तर तसाच त्याने ठेवला. अद्याप काय काम करू, 2 दिवस तो काय आलेला नाही. आता परिस्थिती म्हणजे पाणीच नाही. आता बघा ना, प्रत्यक्षात इथंच पाणी नाही. आमच्या लोकांना पाणी आता आमच्या दुसऱ्या मित्रांना आडेलकर उदय आडेकरने जे सांगितली वस्तुस्थिती ती खरोखर आहे. सायकलीने पाणी विकत आणतात, ट्रॅक्टरने, इतर गाड्याने, अधिक निरनिराळ्या प्रकारच्या वाहनातून विकत पैशाशिवाय कोण देत नाही. अशी परिस्थिती आज निर्माण झाली. आमची लहान मुलं, शालेय मुलं, आता पुन्हा शाळा सुरू झाली. आई बाप मुलांना शाळेत सोडायला जाणार की पाणी कुठे शोधाक जाणार, ही परिस्थिती आज निर्माण झाली. तर अशा प्रकारची परिस्थिती होऊ नये. कॉन्ट्रॅक्टवाल्याला तुम्ही जास्तीत जास्त ताबडतोब येऊन हे काम विहिरीचा जलद म्हणजे कमीत कमी
आज तारीख झाली 2. 12 ते 13 जून पर्यंत विहिरीचं काम पूर्ण करण्याची त्यांना हमी द्या, अशी आम्ही तुमच्या पत्रकारांशी विनंती करतो. आणि दुसरा मुद्दा म्हणजे 15 तारीखच्या पुढे जर गेला तर आज 18-19 तारीखला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. शासन मान्य मान्सून पेपरला आलेला आहे, जाहीर झालेला आहे. आणि आमचा अंदाज आहे 8 तारीखच्या नंतर पाऊस हा जूनचा इकडे पडतोच. तर अशा दृष्टिकोनातून हे काम जलद सुरळीत ताबडतोब विहिरीचं होणं गरजेचं आहे, एवढीच आमची विनंती, बाकी काही नाही. गेल्या 2025 मध्ये शासनाने ही राठाची विहीर म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध होती. ती राठाच्या विहिरीचा आम्ही प्रस्ताव केल्यानंतर ती विहीर मंजूर झाली. जवळजवळ अंदाजे मला वाटतं 10,75,000 असं अंदाजे ती रक्कम आहे. आणि ते आता विहिरीचं गेल्या वर्षी काम सुरू झालं. गेल्या मे मध्ये अवकाळी पावसामुळे ती विहिरीचं काम बंद राहिलं. त्यामध्ये त्या जे ठेकेदार होते त्यांनी काम केलं नाही. आणि आतापर्यंत वर्ष होतं. आम्ही बीडीओना गेल्या एप्रिलमध्ये लेखी निवेदन दिलं की सर, आमची ही विहीर जवळजवळ वर्षभर बंद आहे आणि त्या विहिरीचं काम चालू नाही, आणि आता ते तुम्ही चालू करतात का नाही फक्त आम्हाला सांगा. तर बीडीओ नंतर लगेच पाठवून त्या माणसाला विहिरीतलं पाणी वगैरे आहे ते विहिरीतलं पाणी होतं काढलं. 2 दिवस त्याने काम केलं, परत काम स्थगित केलं. त्यानंतर महिन्याभरानं ते काम सुरू केलं. महिन्याभरानं काम सुरू केल्यानंतर 10 फूट काम केल्यानंतर जे पूर्ण भुयार होतं, भुयार आणि जवळ 8 फूट ते भुयार आहे. ते कालच्या रविवारी व्हिडिओनं आम्ही बोलवलं. व्हिडिओ काल रविवार असणं येऊ शकलो नाही. त्यानंतर शिंदे साहेब आले. शिंदे साहेबांनी बघितलं ती परिस्थिती काय ती. ते भुयार आम्ही त्यांना सांगितलं, मग ते जे होते ते भुयार बुजवा तुम्ही. जर भविष्यात त्या भुयारावर पाणी राहिलं तर माझी इथली जमीन खचू शकते आणि उद्या भविष्यात मोठा हानी होऊ शकतो. आणि शासनाचे एवढे निधी असताना हे काम वेळेत झालं नाहीच. आता पाऊस पडणार आणि नंतर परत आम्हाला पाण्यासाठी वणून करावं लागणार. आणि तुम्ही जर बघू शकता हे शासनाने जे दिलेलं आहे बांधकाम करण्यासाठी दगड वगैरे, ते मला वाटतं का ते विहिरीच्या लायकीचे नाही. ते पण तुम्ही या माध्यमातून दाखवा. आणि आमची एक विनंती आहे शासनाला, जर हे एवढं निधी ह्या समाजासाठी खर्च करू शकतात, मग वेळेत काम का होत नाही, हा पण आमचं एक शासनाशी सवाल आहे. आणि लवकरात लवकर त्यांनी आमची विहिरीचं काम करावं आणि आम्हाला पाण्याची पाणी मुबलक मिळेल याची त्यांनी सोय करावी, एवढंच आमचं आव्हान आहे. जवळजवळ 10-15 वर्ष प्रॉब्लेम आहे आमचा, म्हणजे पाणी मिळत नाही. पण नंतर ग्रामपंचायत माध्यमातून ही विहीर केली आणि त्या दुसरी जी विहीर आहे त्या ठिकाणी आम्ही 5 फूट गेल्यावर 2 वर्षापूर्वी 5 फूट रिंग बसवले आतमध्ये. पण पाणी त्यातला म्हणजे पाणी राहत नाही त्या ठिकाणी. आणि आता पण ती विहीर कोरडी आहे, आता पाणी समाजाला मिळत नाही. शासकीय निधीची उघड लूटमार करणाऱ्या या कंत्राटदारावर प्रशासन फौजदारी गुन्हा दाखल करणार का? आणि आंबेडकर नगरचा हा 35 वर्षांचा पाण्याचा वनवास कधी संपणार, हाच आता मोठा प्रश्न आहे. निलेश ओरोसकर, कोकण सात लाईव्ह, वेंगुर्ला.